तांबूस फुटता उधळलाली भूपाळी रामपारी दिशा नाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी गोकुळची दर्जेदार दुग्ध उत्पादने गोकुळ अस्सल चव कोल्हापूरची चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा पाठीवरती हात ठेवून फक्त लढ म्हणा असं म्हणत त्याने संकटाशी दोन हात करत कविश्रेष्ठ कुसुमाग्रजांच्या काव्यपंक्ती खऱ्या करून दाखवल्यात. पाहूयात संकट कोसळूनही त्यावर जिद्दीने मात करणारा या मूर्तिकाराची संघर्ष कहाणी. कोकणात विशेषतः सिंधुदुर्ग जिल्ह्यात रेड अलर्ट जाहीर करण्यात आला असून मुसळधार पावसामुळे ठिकठिकाणी आपत्कालीन परिस्थिती निर्माण झाली आहे. अनेक ठिकाणी लोकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. अशातच वेंगुर्ला तालुक्यातील एका गणेश मूर्ती शाळेवरती वडाचं झाड उन्मळून पडल्यानं तब्बल 100हून अधिक मूर्त्यांचं नुकसान झालंय. कोकणवासियांचा उत्सव असणारा गणेशोत्सव अवघ्या काही महिन्यावर आला असताना हे संकट ओढवलं आहे. सप्टेंबर महिन्यात बाप्पाचं आगमन होणार असल्यानं गणेश चतुर्थी शाळांत लाडक्या बाप्पाला साकारण्यासाठी वेग आलाय. दिवस रात्र एक करत मूर्तिकार गणेश मूर्ती तयार करण्यासाठी मेहनत घेत आहेत. अशातच विघ्नहर्ता असणाऱ्या विघ्नहर्त्यावरच संकट कोसळलं आहे. वेंगुर्ला तालुक्यातील परोळे येथील सिद्धिविनायक कला मंदिर या गणेश मूर्ती शाळेवरती वडाचं झाड उन्मळून पडल्यानं तब्बल 100हून अधिक बहुतांश काम पूर्ण झालेल्या मूर्त्यांचं मोठं नुकसान झालं आहे. विनायक हनुमंत देवी मी परोळे ते इको फ्रेंडली गणपती बनवतो आणि मुंबईला शक्यतो घेऊन जातो. पण ह्या वर्षीच्या अतिवृष्टीमुळे काल संध्याकाळी 23/7/23ला एक भलं मोठं वडाचं झाड उन्मळून माझ्या गणपती शाळेवरती पडलं. तुम्ही बघू शकता बऱ्याच गणपतींचं नुकसान झालं. जवळजवळ 100हून अधिक मूर्त्यांचं नुकसान झालं आहे. गणपतीला केवळ 1 ते 1.5 महिना राहिलेला आहे. अशा वेळी अतिशय कठीण प्रसंग आमच्यावरती आला. परंतु आमचं नशीब बलवत्तर म्हणायला हवं की आम्ही 4 जण त्या शाळेमध्ये काम करत होतो. पण सुदैवाने बाप्पाच्या कृपेने कोणालाही इजा झाली नाही, कोणालाही जीवन खर्चटलेलं देखील नाही आहे. त्यामुळे तेवढंच आमचं दैव बलवत्तर म्हणायला हवं. पण शाळेची मात्र दुरावस्था झालेली आहे. पूर्णपणे खेळ आमची पूर्ण बाद झालेली आहे. जवळजवळ 100 गणपतींचं नुकसान झालं आहे. त्यामुळे मी अनेक गणेश भक्तांकडून अपेक्षा करेन की आम्हाला काही ना काही सहकार्य मिळेल. कारण जवळजवळ 6 ते 7 लाखाचं नुकसान आमचं झालेलं आहे. एकूण जर पाहिलं तर याला दोष आम्ही कुणालाच देऊ शकत नाही. कारण हे निसर्ग आपत्ती आहे. नैसर्गिक आपत्तीमध्ये गेले 2 दिवस अतिवृष्टी जी झाली त्यामुळे ते वडाचं झाड उन्मळून पडलेलं आहे. आणि झाड बऱ्याच लांब होतं परंतु खूप मोठं झाड असल्यामुळे ते आमच्या शाळेवरती येऊन पडलं. पण सुदैवाने ते कोणालाही इजा झालेली नाही आहे. पण जे काही नुकसान झालं ते आर्थिक नुकसान तर आम्ही भरून काढू शकत नाही. पण कोणाची हानी झालेली नाही आहे. कोणालाही जीवितहानी न झाल्यामुळे जे आम्हाला सुदैवाने जे काही राहिले आमच्या हातात त्याचं आम्ही बाप्पाची कृपा आम्ही त्याला समजतो. आणि पुन्हा एकदा सर्व गणेश भक्तांना आवाहन करीन की असा प्रसंग जर कोणावर आला तर त्याच्यासाठी सर्वांनी काल आम्हाला आमच्या बऱ्याच लोकांनी सहकार्य केलं. त्यामुळे ज्या काही चांगल्या मूर्त्या होत्या त्या मी इथून हलवू शकलो, सुखरूप बाहेर काढू शकलो. त्यामुळे असंच सहकार्य ज्यांचं लाभलं त्या सगळ्यांचा मी पुन्हा एकदा ऋणी आहे. गणेश मूर्तींची अवस्था पाहताना देखील अंगावरती काटा उभा राहतो. त्यामुळे ज्या कलाकारांना श्रम मेहनत कष्ट घेऊन तयार केलेल्या मूर्तीची अवस्था डोळ्यात एकत पाहताना त्याची काय अवस्था झाली असेल याची कल्पनाही करणं अवघड आहे. असं असताना देखील मूर्तिकार तेली संकटांना खचून न जाता पुन्हा एकदा उभं राहण्याची जिद्द उराशी बाळगून आहेत. मूर्तिकारांची आर्थिक परिस्थिती झालेलं नुकसान लक्षात घेता शासनाकडून त्यांना तातडीनं मदत मिळणं आवश्यक आहे. डोळ्यात एकत मोडून पडलेला संसार असताना पुन्हा उभं राहण्याची मूर्तिकाराच्या जिद्दीला सलाम. विघ्नहर्ता श्री गणराया त्यांना या संकटातून बाहेर पडण्याचं बळ देव. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.